गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे पारंपरिक रेसिपी फणसाची पुरी। फणसाच्या पिकलेल्या गऱ्यापासून आपण ही पुरी करणार आहोत आणि अतिशय टेस्टी, खुसखुशीत, स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे। तुम्हाला नक्की आवडेल। तर आता आपण लगेचच बघूया फणसाच्या पुरीचं साहित्य आणि कृती। फणसाच्या पुरीसाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे। साधारण 7 ते 8 फणसाचे पिकलेले गरे, काप्या फणसाचे गरे आहेत, त्याची मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे। 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, पाव वाटी गूळ आणि पाव वाटी पाणी मिक्स करून मी इथं गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे। थोडंसं उकळून घेतलेलं आहे। हे आपण जेवढं आपल्याला लागेल तेवढंच वापरणार आहोत। आणि नारळाचं दूध घेतलेलं आहे। पुरीचं पीठ आपण इथं तयार करून घेणार आहोत। गव्हाचं पीठ, मैदा, यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत। तूप छान मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत फणसाच्या गऱ्याची पेस्ट। ही पेस्ट आपण छान मिक्स करून घेणार आहोत। गुळाचं पाणी घालणार आहोत, पण गुळाचं पाणी आपल्याला जास्त लागणार नाही आहे। साधारण 4 चमचे मी इथं गुळाचं पाणी घेणार आहे। नारळाचं दूध घालून घेऊया। नारळाचं दूध पण इथे मी 3च चमचे वापरणार आहे। आपलं हे फणसाच्या पुरीचं पीठ तयार झालेलं आहे आणि आपण हे साधारण 10 मिनिटं ठेवणार आहोत। 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण गोळे तयार करून घेऊया। मी साधारण मोठे मोठे गोळे तयार करून घेते आणि याच्या पुऱ्याला चपाती लाटून हव्या त्या आकारात आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत। पण ही पुरी थोडी जाडसर अशी लाटायची आहे। पुरी लाटून घेऊया। मी इथं चपाती लाटून घेतली, तुम्ही बघू शकता साधारण एवढी जाड लाटायला हवी। या वाटीच्या आकाराच्या मी पुऱ्या तयार करून घेणार आहे। तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करू शकता। अतिशय छान खुसखुशीत आणि टेस्टी अशी पुरी तयार होणार आहे। पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण या मध्यम गॅसवर तळून घेणार आहोत। तेल तापलेलं आहे, गॅस मध्यम आहे आणि छान आपण या दोन्ही साईडनी पुऱ्या तळून घेणार आहोत की आपली फणसाची पुरी तयार झालेली आहे। मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा आणि मला कमेंटमधून कळवायला विसरू नका। पुरी छान फुगलेली आहे। अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेते। मंडळी, या पुरीच्या रेसिपीमध्ये मी गुळाचं प्रमाण अतिशय कमी वापरलेलं आहे, पण तुम्हाला जर गोडवा हवा असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवा आणि गरेही तुम्ही जास्त घेऊन त्याची पेस्ट जास्त वापरू शकता। फक्त थोडंसं पिठाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल। या पुऱ्या आपण नारळाच्या दुधाबरोबरच सर्व करणार आहोत, ज्यामध्ये मी नारळाच्या दुधामध्ये गूळ आणि वेलची पूड टाकून घेणार आहे आणि हे नारळाचं दूध या पुऱ्यांबरोबर मी सर्व करणार आहे। अतिशय छान या पुऱ्या आपण त्याच्यामध्ये बुडवून खाऊ शकतो। चला तर मंडळी, भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद। तोपर्यंत खात राहा आणि मला कमेंटमधून कळवत राहा।